मैत्रिणींनो, रुचिरा खव्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया बटाट्याऐवजी. त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. बेसन घेतले आपण आणि तांदळाचं पीठ घेतले, ओवा घेतले आणि आपण ही चटणी करून घेतली. कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, लसूण टाकून वाटून घेतले. बटाटे घेतले. आपण हे तेल तापत ठेवले. मग ओवा टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि थोडीशी हळद टाकूया आणि पाणी टाकून आपण आता छान भिजवून घेऊया. पाणी टाकून आणि थोडं पाणी टाकून भिजवून घेऊया. असं चांगलं फेटून घ्यायचं पीठ, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात. आता आपण चटणी केली ती आपण अशी लावून घेऊया बटाट्याला सगळीकडनं आणि त्याच्यावर आपण एक बटाटा ठेवूया. असं सँडविच बटाटा आपण जे वडे करणार आहे ते पिठात बुडवायचे आणि आपण आता टाकूया तळायला. आणि दुसरं बघूया, दुसरं लावूया. हे पीठ हे असं घ्यायचं, चटणी घ्यायची, त्याला लावायची आणि दुसरं आपण बटाटे ठेवून आपण यामध्ये बुडवून आपण तळायला घेऊ. सगळीकडनं बुडवून घ्यायचं छान, जसं भजी करतो तसं टाकूया. पण हे सँडविच भजी आपण पलटवून घेऊया. बघा, दोन्ही साईडनी कुरकुरीत होऊ. पण आता पण सोनेरी रंग होऊ दे. आता आपण काढून घेऊया. बघा, छान कलर आला. मला वेळ नसेल तसं करायची तर आपण हे बटाट्यामध्ये चटणी टाकून घेऊया आणि त्याला असं हे करून घेऊ, लावून घेऊया सगळं बटाट्यांना ही चटणी. हे असं पण पटपट होतात. वेळ नसेल तर तुम्ही असंही करू शकता. आपण ते तळून घेऊया, त्याच्यात टाकूया आणि ते मसाला लावून केले ते भजी ते पलटून घेऊया. बघा, सोनेरी रंग असतो पण आपण तळून घेऊ त्याला. आपण आता जे नंतर केले होते मसाला लावून ते बघा झाले सोनेरी रंगाचे. आपण काढून घेऊया आणि आपलं सँडविच बटाटा भजी आणि आपण त्याला डायरेक्ट बटाट्याला मसाला लावून केलेली ही भजी आणि हिरवी मिरचीची चटणी आणि रेड चिली सॉस एकदम छान मस्त बेत होतो. असा पाऊस पडत असेल तर तुमच्या घरच्यांना नक्की करून द्या आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड्स सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडेल प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू, धन्यवाद. आणि आपलं सँडविच बटाटा भजी आणि आपण त्याला डायरेक्ट बटाट्याला मसाला लावून केलेली ही भजी आणि हिरवी मिरचीची चटणी आणि रेड चिली सॉस एकदम छान मस्त बेत होतो. असा पाऊस पडत असेल तर तुमच्या घरच्यांना नक्की करून द्या आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड्स सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडेल प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू, धन्यवाद.